बऱ्याचदा आपल्या घरात पोळी चपाती हे शिल्लक राहतं. काही जण काय करतात तर ते फेकून देतात किंवा प्राण्यांना खायला देतात. खरं तर या शिळ्या पोळीचे पाहायला गेलो ना तर फायदे देखील भरपूर आहेत. जसं की स्क्रब किंवा तर फेस पॅकसाठी जर त्या शिळ्या पोळीचा वापर करता आला तर हो, शिळ्या पोळीपासून तुम्ही घरच्या घरी स्क्रब आणि फेस पॅक तयार करू शकता आणि त्यासाठी जास्त मेहनतही लागणार नाही, शिवाय तुमचे 4 पैसेही वाचतील. आज जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये शिळ्या पोळीचा स्क्रब आणि फेस पॅक कसा तयार करायचा आणि तो वापरायचा देखील कसा. पण त्याआधी आमच्या लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील नक्कीच करा. तर सर्वात आधी जाणून घेऊयात शिळ्या पोळीचा स्क्रब कसा बनवायचा आणि तो लावायचा कसा. शिळ्या पोळीच्या स्क्रबसाठी लागणारी सामग्री: 1 शिळी पोळी म्हणजे चपाती, 1 चमचा मलाई, 1 चिमूट हळद, 1 चमचा गुलाब पाणी. फेस स्क्रब तयार कसा करायचा? सर्वात आधी पोळी मिक्सर मधून वाटून घ्या. शिळी झाल्याने पोळी कोरडी होऊन त्यापासून बारीक पावडर तयार होईल. या पावडरमध्ये मलाई, हळद आणि गुलाब पाणी मिक्स करून त्याची पेस्ट तयार करा. पोळीपासून तयार केलेली पावडर खरखरीत असल्यामुळे त्यापासून एक छान स्क्रब तयार होईल, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्याला हानीही पोहोचणार नाही. फेस स्क्रबचा वापर कसा कराल? सर्वात आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. चेहरा कोरडा करा आणि त्यावर हा फेस स्क्रब लावा. 2 ते 3 मिनिटांसाठी चेहऱ्यावर मसाज करत राहा. गाल, कपाळ आणि नाकाकडील भागावर क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज बोटे फिरवून मसाज करा. मानेवर जर तुम्ही हा स्क्रब लावत असाल तर वरच्या दिशेने स्ट्रोक्स देत मसाज करा. 5 ते 7 मिनिटांनी चेहरा आणि मान स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. चेहरा धुतल्यानंतर तो स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर चेहऱ्यावर बर्फ मात्र नक्की फिरवा, ज्यामुळे स्क्रब केल्यानंतर आपले जे ओपन झालेले पोज असतात ते पुन्हा बंद होतील. त्यानंतर एखाद्या मॉइश्चरायझर किंवा तर फेस क्रीमने त्वचेला पुन्हा मसाज करा. तुम्ही याला बॉडी स्क्रब प्रमाणे देखील शरीरावर लावू शकता. आता जाणून घेऊयात शिळ्या पोळीच्या फेस पॅक बद्दल. शिळ्या पोळीच्या फेस पॅक साठी लागणारी सामग्री: शिळी पोळी 1 ते 2, सफरचंद अर्धा, दही 1 चमचा, चंदन पावडर 1 चमचा, गुलाब पाणी आवश्यकतेनुसार. आता हा फेस पॅक बनवायचा कसा आणि लावायचा कसा? मिक्सरमध्ये शिळ्या पोळ्या, सफरचंद, दही, चंदन पावडर आणि गुलाब पाणी हे टाकून त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्या. एका भांड्यात हे मिश्रण काढून घ्या. आता ही पेस्ट तुम्ही चेहऱ्याला आणि मानेला ते लावून 20 मिनिटं तसंच ठेवा. नंतर साध्या पाण्याने चेहरा धुवून घ्या. हा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून 2 वेळा लावलं तरी चेहऱ्यावर सुरकुत्या, डाग हे कमी होण्यास मदत होईल, शिवाय चेहऱ्यावरील चमक ही टिकून राहील. होतं की नाही इंटरेस्टिंग होममेड स्क्रब आणि फेस पॅक, तेही शिळ्या पोळीपासून? तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन.